आज बाजारात गेली, मस्त अशी पोपटी अशी हिरवी मिरची भेटली. ही तिखट थोडी कमी असते आणि मस्त असा हा ₹20चा वाटा लावला होता. मी घेतला. तर म्हणली ह्या मिरचीचं काय करू? तर आपण भजी बनवू शकतो किंवा आपण ही मिरची अशी फ्राय करू शकतो. तर मी बोलले ह्या मिरचीचं मी लोणचं केलंय. असं आंबट, थोडंसं तिखट असं हे लोणचं आहे. मसाला मी घरातच तयार केलेला आहे आणि एकदम साध्या सोप्या पद्धतीत आहे. कुणीही करू शकेल. तर आपण आता ही रेसिपीला आता सुरुवात करूया. तर तुम्ही त्याआधी माझ्या चॅनलवर जर नवीन आला असाल तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर मी ही घेतलेली आहे पोपटी अशी हिरवी मिरची घेतलेली. ही स्वच्छ धुवून घ्यायची आणि सुती कापडाने पुसून घ्यायची आहे. मिरचीला पाणी थोडं पण राहिलं नाही पाहिजे. नाहीतर तुमच्या घराजवळ जर ऊन असेल, थोडं उन्हाजवळ 5 मिनिटं ठेवलात तरी काही हरकत नाही आहे. आता या मिरच्या मी अशा उभ्या चिरून घेतल्या. ह्यातल्या बिया आहेत ना मी काढून टाकल्या आहेत. पाहिजे तर तुम्ही बिया ठेवू शकता, पण मी काढलेल्या आहेत. आता ह्या बघा, अशा या पद्धतीमध्ये ह्या मिरच्या मी कट करून घेतलेल्या आहेत. तर आता मिरच्या कट करून घेतलेल्या आहेत. आता आपण काय करायचं आहे, या मिरच्यांना हळद आणि मीठ लावून ठेवायचं आहे. तर हळद मी 1-1.5 चमचाभर मी हळद घातलेली आहे आणि मीठसुद्धा आपल्याला घालायचं आहे. तर मीठ मी 2-2.5 चमचे मीठ घातलेलं आहे. म्हणजे छोटा चमचा होता. तुम्ही पाहिजे तर पोहे खायचा जर चमचा असेल, 1 चमचा हळद घाला. 1-1.5 चमचाभर आपल्याला मीठ घालायचं आहे. आता आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही पाहिजे ते हाताने केलं तरी काही हरकत नाही आहे, कारण ही एवढी मिरची तिखट नाही आहे. तर मी केलेली आहे त्या पद्धतीत तुम्ही करून असं हे आपल्याला अर्धा तासासाठी मिरची ही ठेवायची आहे. तुम्हाला पाहिजे तर तुमच्याकडे वेळ असेल तर 1-2 तास ठेवला तरी काही हरकत नाही. आता आपण काय करायचं, एका चाळणीवर हे आपल्याला मिरची सगळी घालून घ्यायची. ह्याचं जे काही एक्स्ट्रा पाणी असेल ते सगळं निघून जाईल त्या चाळणीच्या ह्याच्याने. आणि आता मी ते साईडला ठेवले. तुम्ही पाहिजे तर तुमच्याकडे जर ऊन असेल तर 10 मिनिटासाठी त्या उन्हामध्ये सुद्धा तुम्ही अशा ह्या मिरच्या थोड्याशा वाळवून घेऊ शकता. एका बाजूला आपल्याला तेल गरम करून घेऊया. 5 चमचे तेल घेतलेलं आहे आणि ते तेल चांगलं आपल्याला गरम करायचं आहे आणि थंड करून घ्यायचं आहे. तर आपण मसाला करून घेऊया. तर गॅसवर तवा ठेवला आहे. त्यामध्ये आपल्याला 2-2.5 चमचे धने घालायचे आहे. 1-1.5 चमचे आपल्याला बडीशेप घालायचे. पाव चमचाभर आपल्याला जिरं घालायचं आहे. काळी मिरी वगैरे मी काही वापरलेलं नाही आहे, कारण मिरची थोडी तिखट असते त्याच्यामुळे घातलेली नाही मी काळी मिरी वगैरे. आता हे परतून घ्यायचं आहे आपल्याला, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. ह्यामध्ये मी मोहरीची डाळ घातलेली आहे. तर एक छोटी वाटीवर मी घातलेली आहे. तुमच्याकडे जर मोहरीची डाळ नसेल पिवळी, तर तुम्ही आपली मोहरी असते ती घातली तरी चालते. तर तीसुद्धा आपल्याला अशी भाजून नंतर आपल्याला ह्याचा मसाला तयारच करायचा आहे मिक्सरला. तर आता मी चांगलं भाजून घेतलं आणि ह्याचा मसाला मी आता मिक्सरला फक्त भरडून घेणार आहे, पूर्ण असं बारीक करणार नाही आहे. तर आता मिरची मी आता एका बाउलमध्ये काढून घेतलेली आहे. ह्यामध्ये आपला जो मसाला केलेला होता मी, चांगला असा मसाला भरभरीत केलेला आहे, पूर्ण बारीक केलेला नाही आहे. तो सगळा घातलेला आहे मी आणि एवढा लागतो मसाला ह्या सगळं, कारण हे मिरचीचं लोणचं जरा मुरायला पाहिजे व्यवस्थित, त्यानंतर तो मसाला व्यवस्थित त्याला लागला जातो. यामध्ये आपल्याला परत मीठ घालायचं आहे. थोडंसं मीठ घातलं आहे आणि लिंबू घालायचं आहे. तर मी लिंबाचे असे बारीक तुकडे करून घेते आणि त्याच्यात ज्या बिया असतात ते आपल्याला काढून घ्यायचे. तर एका लिंबाचे मी 4 तुकडे केले. असे मी 4-5 लिंबू घेतले होते. त्याचे मी असे बारीक तुकडे करून घेतलेले. हे बघा ह्या पद्धतीमध्ये लिंबा कट करून घेतली. यामध्ये आपल्याला अर्धा चमचाभर आपल्याला हिंग घालायचं आहे. यामुळे लोणचं अजून जास्त दिवस टिकलं जातं. तर आता हे मिक्स करून घ्यायचं. तुम्ही पाहिजे जेव्हा मसाला करतो ना, त्यामध्ये सुद्धा थोडंसं हिंग परतून घातलात ना तरीसुद्धा चालेल. आता आपण हे सगळं एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. ह्यामध्ये आपल्याला आता ते तेल मी मगाशी ठेवलं होतं गरम करून, ते थंड करून घेतलं आहे. ते आपल्याला याच्यात घालून घ्यायचं आहे आणि हे सगळं आपल्याला परत एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. तर तेल आपल्याला परत नंतर लागणार आहे थोडं, पण आता मी थोडं तेल घालून घेतले आणि हे मिरचीमध्ये सगळं ते तेल मिक्स करून घेतले. एक काचेची बरणी घेतली आहे, त्यामध्ये आपल्याला हे मिरचीचं जे लोणचं केलेलं आहे ते आपल्याला भरून घ्यायचं आहे. तर एवढ्या क्वांटिटीमध्ये हे लोणचं झालेलं आहे आणि आत्ताच कलर एवढा सुंदर आहे. जसं-जसं हे लोणचं चांगलं मुरेल तर हे लोणचं खूप छान लागतं. तुम्ही असं 2-3 दिवस उन्हामध्ये ही बरणी ठेवायची आहे. जर तुमच्याकडे ऊन नसेल तर तुम्ही घरात ठेवली तरी काही हरकत नाही आहे. आणि हे लोणचं म्हणजे बरणी उघडायची नाही. 7-8 दिवस तरी हे लोणचं चांगलं मुरून द्यायचं आहे. तर तयार आहे मस्त असं आंबट, थोडंसं तिखट असं हे मिरचीचं घरात बनवलेलं लोणचं आहे. नक्की ट्राय करा, आवडेल तुम्हाला. करून पहा आणि तुम्हाला हे लोणचं आवडलं असेल तर नक्की कमेंट करा, लाईक करा आणि शेअरसुद्धा करा. बरणीचं झाकण लावायच्या आधी आपण काय करायचं आहे, या बरणीमध्ये आपल्याला तेल घालायचं आहे. तर थोडं तेल मी आधीच गरम करून चांगलं थंड करून घेतलं आहे आणि त्या बरणीमध्ये आपल्याला हे तेल घालून घ्यायचं आहे. तर मी हे बघा तेल मी चांगलं असं घालून घेतलं आहे आणि आता आपल्याला हे झाकण लावायचं आहे आणि एकदा हे लोणचं आपल्याला
चांगलं ही बरणी अशी हलवून घ्यायची. हे बघा मस्त असं तयार झालेलं आहे आणि ही बरणी चांगली 7-8 दिवसांनी आपल्याला उघडायची आहे. तोपर्यंत ही बरणी उघडायची नाही. होऊन द्या. चांगलं हे लोणचं वर्षभर टिकणारं आहे. मी कमी क्वांटिटीमध्ये केलं आहे. तुम्ही जास्त क्वांटिटीमध्ये करू शकाल. आता होऊनसुद्धा चांगलं येतं. त्याच्यामुळे असं हे लोणचे वेगवेगळ्या प्रकारचे तुम्हाला मी दाखवत जाईल आणि नवीन-नवीन असे पदार्थ तुम्हाला टिकणारे असे वर्षभर ते सुद्धा दाखवेल. तर माझा पूर्ण व्हिडिओ तुम्ही आवडीने बघितल्याबद्दल तुमचे धन्यवाद. असेच माझे नवनवीन व्हिडिओ तुम्ही पाहत राहा. चला भेटूया आपण पुढच्याच अशाच नवीन रेसिपीमध्ये. धन्यवाद.